गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। नामधारक शिष्य सिद्ध योगी महाराजाला म्हणाला, महाराज श्री गुरु नरसिंह सरस्वतींचे चरित्र इतके श्रवणीय आहे की त्या योगे मनाला समाधान मिळत आहे। त्यांची अनेक कथा जी आहे या कथेसंदर्भात आम्हाला सांगा आणि त्यांच्याविषयी कथा ऐकण्याविषयी आम्ही फार उत्सुक आहोत। त्यावेळी सिद्ध योगी महाराज म्हणाले की हे नामधारक शिष्या, कृष्ण आणि पंचगंगा संगमावर श्री गुरु काही काळ गुप्त रूपाने वास्तव्य करू लागले। पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे एक गाव आहे आणि तेथे श्री गुरु भिक्षा मागण्यासाठी दररोज या गावात जात असत। बरं, त्या गावात एक वेदाभ्यास गरीब ब्राह्मण होता। तो सुशील आणि सात्विक वृत्तीचा होता आणि धर्म मार्गाने चालणारा होता, पण तो ब्राह्मण नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालन पोषण करत होता। त्याची पत्नी सुद्धा सुस्वभावाची होती, पतिव्रता होती। त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता, त्याला पुष्कळ शेंगा यायच्या। एखाद्या वेळी जर या ब्राह्मणाला भिक्षा मिळाली नाही तर हे घरामधले दोघंजण पती पत्नी घेवड्याच्या शेंगावरच आपला दिवस आणि पूर्ण करायचे, उपवास सोडायचे। एक दिवस श्री गुरु नरसिंह सरस्वती भिक्षा मागत असताना फिरत फिरत त्या ब्राह्मणाच्या घरी गेले। बरं मंडळी, आणि त्यांनी त्या ब्राह्मणाने श्री गुरूंना आदराने घरामध्ये घेतले, त्यांची भक्तिभावाने पूजा केली आणि त्यांना घरामध्ये भात आणि घेवड्याच्या शेंगा याच्या या शेंगाची भाजी याचं भोजन श्री गुरु महाराजांना आणि जीव घातलं। फक्त एवढ्याच सेवेने श्री गुरु नरसिंह सरस्वती इतके प्रसन्न झाले की गुरूंनी त्या ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आतापासून तुझ्या घरामधले सगळं काही दारिद्र्य नष्ट होईल, हा माझा आशीर्वाद आहे। आणि त्यांना आशीर्वाद देऊन श्री गुरु पुनश्च आपल्या एक संगमावरती येते झाले। संगमावरती येत असताना त्या ब्राह्मणाच्या अंगणामधला घेवड्याचा वेल श्री गुरु महाराजांनी उपटला आणि उपटून ते दूर निघून गेले। ज्या वेळेला तो वेल उपटला त्यावेळेला हा प्रकार त्या ब्राह्मणाच्या बायकोनं पाहिला। त्या ब्राह्मणाची बायको अतिशय दुःखी झाली, ते नशिबाला दोष देऊ लागली आणि म्हणाली, अरे अरे काय हे दुर्दैव्य, एवढं दुर्दैव्य आहे की त्या यतीला आम्ही काय त्रास सहन दिला जेणेकरून आमचं अन्नच त्याने उपटून टाकले। ज्या वेळेला त्या ब्राह्मणाची बायको अशा शब्दामध्ये बोलू लागली त्यावेळेला तो ब्राह्मण संतापला आणि तो रागावून आपल्या धर्मपत्नीला म्हणाला, यतीश्वराला दोष देऊ नकोस, सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे, आपलं प्रारब्ध जसं आहे तसे घडत आहे आणि ते घडवून आणण्यासाठी तोच कोणाला तरी निमित्त करतो। पूर्वजन्मी आपण दोघांनी काही बरं वाईट कर्म केलेले असतील आणि त्याचमुळे आपल्याला हे दुःख भोगण्याची या जन्मात वेळ आहे। जे पेरावे तेच उगवत असते आणि त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले आणि एक लक्षात ठेव की हे आपले सद्भाग्य आहे, त्यांनीच आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वाद दिला आहे आणि असे असताना तू त्यांच्याबद्दल
अनुचित शब्द काढतेस हे योग्य नाहीये. त्यानंतर त्या ब्राह्मणाने तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रामध्ये टाकला. त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते, ते तरी कशाला ठेवायचे म्हणून त्या ब्राह्मणाने जमीन खोदून सगळे काही मूळ काढण्याचा तयारीमध्ये होता. त्याने वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा त्या वेलाखाली एक कुंभ त्या ब्राह्मणाला सापडला. त्याने तो घरामध्ये नेला, त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली, कपडा सोडला, तर काय आश्चर्य मंडळी, त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते. ब्राह्मण आणि ती ब्राह्मणाची पत्नी आनंदाने डोलू लागली. दोघाही दाम्पत्याच्या आनंदाला पारावार राहिला नाही मंडळी. श्री गुरु आमच्यावरती प्रसन्न झाले, आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला. ती ब्राह्मणाची धर्मपत्नी तर खजित होऊन बोलू लागली, मी काय त्यांच्याविषयी अपशब्द काढले. पण ब्राह्मण बोलू लागला, पाहिलं ना, श्री गुरु महाराज हे ईश्वरी अवतार आहेत, असे म्हणून ते दोघेही जण यतीश्वरांचा जय जयकार करू लागले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्यानंतर या दोन्ही दाम्पत्यांनी संगमावरती जाऊन श्री गुरु महाराजांचं दर्शन घेतलं, त्यांना वंदन करून घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. त्यावेळी श्री गुरु महाराज त्या ब्राह्मणाला म्हणाले की या घटनेची कुठेही वाच्यता करू नकोस बाळ, जर तू कुठे याविषयी बोललास तर तुझ्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही तात्काळ निघून जाईल, याबद्दल दोघांनाही सांगून ठेवतो. माझ्याबद्दलही कोणाला काही सांगू नका, पण मी तुम्हाला आशीर्वाद देतो की तुमच्या वंशामध्ये लक्ष्मी अखंड नांदेल, तुमचे पुत्र पौत्र सुखामध्ये राहतील. ते ऐकून या ब्राह्मणाला आणि ब्राह्मणाच्या बायकोला फार मोठा आनंद वाटला. श्री गुरूंचा निरोप घेऊन हे दोघंही जण आपल्या घरी परतले. यालाच म्हणतात गुरुकृपा मंडळी. म्हणून ज्यांच्यावरती गुरुकृपा होते त्यांच्या घरी दैन्य राहतच नाही, म्हणून ज्यांचे दैव चांगले नाही त्यांनी श्री गुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी, आणि असं केल्यानंतर घरामध्ये लक्ष्मी ही अखंड राहत असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आमची ही कथा आपल्याला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरांना पाठवायला देखील विसरू नका. धन्यवाद.